लुडब्रेक फॉल कॅल्गरीपासून 200 किलोमीटर दक्षिणेला क्रोज नेस्ट नदीवर असलेला हा एक सुंदर धबधबा. याच्या प्रवाहाच्या आकारावरून काही लोक याला मिनी नायगरा असेही म्हणतात. चला तर हा मिनी नायगरा फॉल्स बघायला. या धबधब्याकडे जाण्यासाठी आपल्याला हायवे क्रमांक 22 ने प्रवास सुरू करावा लागतो. एका बाजूला रॉकी डोंगर रांगा तर दुसऱ्या बाजूला पठार अशा नयनरम्य प्रदेशातून हा रस्ता जातो. अशा सुंदर भागात आपल्याला वाटेत थांबण्याचा मोह झाला नाही तर नवलच. प्रवासात सुरुवातीला ब्लॅक डायमंड, टर्नर व्हॅली, लॉंग व्ह्यू अशी छोटे खाणी कडे लागतात. या गावातील घरे बघून मन प्रसन्न होते. पण मग ह्याच रस्त्यावर 113 किलोमीटरचा निर्जन प्रदेश येतो. या प्रदेशात ना कुठले गॅस स्टेशन, ना कुठले दुकान, ना कुठले घर. इथे याला नो सर्व्हिस एरिया म्हणतात. मजल दर मजल करत आणि रोड हिप्नोसिस टाळण्यासाठी मध्ये छोटे ब्रेक घेत आपण साधारण 3 तासात लुडब्रेक धबधब्याजवळ पोहोचतो. पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या या नदीचा प्रवास तसा छोटासा, पण वाटेत येणारा हा धबधबा नदीचे आकर्षण बिंदू ठरला आहे. या धबधब्याचा आकार जगप्रसिद्ध नायगरा धबधब्यासारखा आहे. विशेष म्हणजे इथेही एक पूल आहे आणि हा धबधबा अमेरिकन बॉर्डर पासून फक्त 100 किलोमीटर दूर आहे. चला आता हा धबधबा जवळून बघूया. यासाठी आपल्याला नदी पात्रात उतरावे लागेल. त्यासाठी इथे पायऱ्यांची सोय आहे. इथून धबधब्याचे दृश्य काही वेगळेच दिसते, हो ना? आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. इथे फेसळते पाण्याच्या काठाशी उभे राहून अंगावर पाण्याचे असंख्य तुषार झेलण्याची मजा काही वेगळीच आहे. आम्ही दोघांनी याचा पुरेपूर आनंद घेतला. थोड्या वेळाने वर आलो आणि निघण्यापूर्वी एक ड्रोन शॉट घेतला.
पार्किंगकडे आलो आणि निघालो एक आगळी वेगळी जागा बघायला. ती आपण बघूया पुढील व्हिडिओत. तोवर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.